शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधत उद्धव ठाकरे यांनी राज्यभरातल्या तमाम शिवसैनिकांना शिवबंधनाचा धागा बांधून शपथ दिली। शिवशाही आणण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न साकारण्यासाठी शिवसेनेची एकनिष्ठ रहा अशी शपथ उद्धव यांनी दिली। सगळीकडे आगामी निवडणुकांचं वारं वाहू लागले। अशात बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेतर्फे सोमय्या मैदानावर शिवसेनेच्या प्रतिज्ञा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी शिवसेनेशी कटिबद्ध रहा अशी शपथ शिवबंधन धागा बांधून उपस्थित शिवसैनिकांना देण्यात आली। बाळासाहेबांच्या जयंतीसाठी राज्यातल्या कानाकोपऱ्यातून हजारो शिवसैनिक जमा झाले होते। ही ताकद माझी नाही, ही शक्ती माझी नाही, ही शक्ती ही ताकद शिवसेना प्रमुखांची आहे। रक्त आटवलं, मेहनत केली, धोके पत्करले आणि एवढ्या सगळ्या माझ्या मेहनतीतून हा उभा राहिलेला शिवसैनिक हा सैनिक आहे का शेळ्या मेंढ्यासारखा नामर्द आहे हे मला पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना दाखवून द्यायचे की शिवसेना प्रमुखांना सांगायचंय की तुम्ही उभा केला तो मर्द उभा केलेला आहात। आणि होय, प्रतिज्ञा मी घेतो आहे, आपल्यालाही प्रतिज्ञा घ्यायची आहे। कदाचित अनेक जण या प्रतिज्ञेची थट्टा करतील, करू देत, मला नाही परवा। कारण हा जो हे जे बंधन आहे हे गंडा दोऱ्यातलं नाहीये, धागे दोरे नुसते गुंडाळायचे म्हणून हे दोरे नाहीयेत। जसं रक्षाबंधन असतं, ती बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती रक्षेचं बंधन घालते की भाऊ राया माझं रक्षण तू कर, तसं तमाम महाराष्ट्राच्या जनतेचं, माता भगिनींचं रक्षण करण्याची जबाबदारी शिवसैनिक आजपासून स्वतःवरती घेतो आहे। यावेळी केलेल्या भाषणात उद्धव यांनी सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीवर कडाडून टीका तर केलीच, पण त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीला संपवून टाकू असा कडाडून टोलाही म्हणला। की काँग्रेसचा पंतप्रधान शेवटचा त्या लाल किल्ल्यावरनं बोलणार आहे। त्याच्यानंतर कधीही काँग्रेस आणि काँग्रेसच्या आघाडीचा पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देशाला संबोधून भाषण करू शकणार नाही। ही आता काळ्या दगडावरची भगवी रेष आहे। मला नाही वाटत आपल्या देशाला आत्ता जे पंतप्रधान आहेत मनमोहन सिंग यांच्या एवढा दुबळा पंतप्रधान यापूर्वी कधी लाभला असेल। अशा प्रकारे या प्रतिज्ञा मेळाव्यात संपूर्ण देशात शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचं भावनिक आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना केलंय। ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही।